हाय, आज आपण बनवणार आहोत रताळ्याचे काप. खास उपवासासाठी तुम्ही उपवास असला तर हे काप करून खाऊ शकता. तर इथे मी पावशर रताळी घेतलेली आहेत आणि ती अशी गोल चिरून घेतलेली आहेत. हे पहा तुम्ही, ह्या साईजचे तुम्हाला चिरून घ्यायचे आहेत. तुम्ही असं चिरा, बारीक चिरा, कसंही, पण शक्यतो काप म्हटलं तर गोल गोल कापच करतात. तर मी हे पावशर घेतलेले आहे आणि इथं छोटा खडा घेतलेला आहे गुळाचा, जो आपण ह्याच्यात टाकणार आहे गोडीसाठी. जर तुम्हाला नसेल टाकायचा, नुसती तुपात परतली तरीही छान लागतात. तर इथं मी गॅसवरती आता लोखंडी कढई ठेवतीये. हे पहा, इथे मी लोखंडी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि आपल्याला फक्त 1 चम्मच तूप लागणार आहे ह्याच्यासाठी, रताळ्याच्या कापांसाठी. रताळे पहिले स्वच्छ धुवून पुसून आणि मग त्याचे काप करून घ्या. पाणी अजिबात ठेवू नका, म्हणजे तुम्ही तुपात टाकल्यावरती ते उडणार नाहीत तुमच्या अंगावरती. हे पहा, आता हे तुपामध्ये मस्तपैकी असे फ्राय करून घ्यायचे आहेत 1 मिनिट. सतत ढवळा, सगळीकडून तूप लागलं पाहिजे ह्याला. हे उपवासाला किंवा कधीही तुम्ही बनवून खाऊ शकता. हे खूप टेस्टी लागतात हे काप. मुलं पण खूप आवडीने खातात. रताळा फारसं गोड नसल्यामुळं काय होतं, लोक शक्यतो ते इतकं खायला त्यांना आवडीने खात नाही. पण जर तुम्ही रताळा असं केलं थोडंसं गूळ टाकून, हे पहा इथे छोटासा गुळाचा तुकडा मी घेतलेला आहे, तो फक्त ह्याच्यात आपल्याला टाकायचा आहे आणि तो रताळ्याच्या पाण्यामध्ये गूळ आहे ना शिजतो. तर आता आपण काय करायचं, बारीक गॅस करायचा आहे आपला रताळ्याचा आणि त्याच्यावरती हे झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 5 मिनिटं रताळं शिजवून घ्यायचं आहे लो फ्लेमवरती. हे पहा, 3-4 मिनिटं झालेली आहेत. 3-4 मिनिटांनी आपण एकदा हे मिक्स करायचं आहे परत. हे पहा कसं पाणी सुटलं आहे गुळाला ह्या रताळ्याच्या कापांमुळे. तर आता हा असाच गुळ विरघळणार आहे आणि तुम्ही बघू शकता अजिबात खाली लागत नाही. हे आपण पहिले तुपामध्ये परतले ना त्यामुळे, आणि गुळाची चव पण सगळीकडे छान लागते रताळ्याला. तर हे परत आपण झाकून लो फ्लेमवरतीच ठेवायचं आहे आपल्याला 5 मिनिटं. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपण बघूया 5 मिनिटं झालेली आहे. हे पहा, लो फ्लेम असल्यामुळे काय होतं ना, गुळ आहे ना हळूहळू विरघळतो आणि करपतही नाही. आता बघा तो छान मऊ झाला आहे. तर मी हा थोडासा मॅश करून घेते गुळ. हा हे बघा, आता किती छान मॅश झालेला आहे आपला गुळ. आता आपण हा सगळीकडे पूर्ण कापांना लावून घेऊया. जर तुम्हाला असं वाटलं की खूप गुळ आहे तर तुम्ही थोडा कमीही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार, किंवा तुमच्याकडे गुळ नसेल तर तुम्ही साखरही टाकू शकता. तर फक्त तुम्हाला 2 चमचे साखर टाकायची आहे ह्याच्यामध्ये, जर तुम्ही साखरेचा वापर करणार. पण गुळ आहे ना पौष्टिक पण असतो आणि हेल्दी पण राहतो, आणि आपण लोखंडाच्या कढईत बनवतोय तर तीही एक छान गोष्ट आहे की अजिबात लोखंडी कढईमध्ये बनवल्यामुळे काय होतं ना, खाली लागत नाही रताळे वगैरे, काही चिकटत वगैरे नाही. आता आपण हे गूळ आपला पूर्ण विरघळलेला आहे आणि आपण ह्याला टोटल 10 मिनिटं झाकून वाफवलेलं आहे. आपण चेक करूया एकदा रताळं शिजलं की नाही. हे पहा, मऊ शिजलेलं नाही आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये परत झाकण लावून कमीत कमी 5 मिनिटं आणखीन लो फ्लेमवर शिजवणार आहे. पाणी वगैरे तुम्हाला अजिबात घालायचं नाही ह्याच्यामध्ये. जर पाणी घातलं तर ह्याची चव बिघडते, त्यामुळे पाणी टाकू नका. आणि जर तुम्हाला ह्याच्यामध्ये वेलची पूड आवडत असेल तर ती टाकली तरी चालेल, पण विदाऊट वेलची पूड पण हे खूप छान लागतं. हे पहा, आणखीन 5 मिनिटं झालेली आहेत आपली पूर्ण. आता आपण परत एकदा चेक करूया की कसे झालेत आपले रताळ्याचे काप. आता आपण ना एक रताळ्याचं काप आहे ना इथे तोडून बघूया साईडला. हे पहा, हे पहा, एकदम छानपैकी हा तुटला जातोय, म्हणजे एकदम छान शिजलेला आहे. आता ह्याला आणखीन शिजवायची गरज नाही. हे पहा, एकदम मऊ शिजलेला आहे. आणि हे तुमचे काप झाले ना की ह्याच्यावरती तुम्ही झाकण ठेवू नका, नाहीतर काय होईल ना, ह्याला पाणी सुटेल आणि पाणी ह्याच्यात पडेल, ह्याची चव खराब होईल. त्यामुळे एकदा तुमचं हे बनवून झालं की गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे आणि हे असंच तुम्ही थंड होऊ द्यायचं आहे. आणि मग तुम्ही खिचडीसोबत खा किंवा वरईच्या भातासोबत कशासोबतही खात, खूप छान लागतं. आता हे मी काप तुम्हाला सर्व करून दाखवते. मी गॅसची फ्लेम ऑफ केलेली आहे. तर आता आपण हे एका प्लेटमध्ये छानशा काढून घेऊया.
मस्त मस्त आपले रताळ्याचे काप आहेत. किती छान दिसत आहेत, बघू शकता तुम्ही इथे. आणि काही काही असे ना असे थोडेसे ब्राऊन होतात ना खालून, ते आणखीन टेस्टी लागतात. तर पण हे सगळे काप काढून घ्यायचे आहे प्लेटमध्ये. हे पहा व्ह्यूअर्स, आपले काप तयार आहेत रताळ्याचे गोड. हे अशा प्रकारे तुम्ही तिखटही काप करू शकता, पण हे गोड पण खूप छान लागतात. कारण आपण उपवासाला शक्यतो सगळं तिखटच खातो. साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे, तर त्यात हे गोड काप खूप छान कॉम्बिनेशन आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही प्रश्न असतील तर तेही विचारा. आणि आपले रताळ्याचे काप बघा, मी तुम्हाला दाखवते सगळीकडून किती टेस्टी दिसतात आहे, छान छान. आणि ही अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, त्यामुळे नक्की बनवून पहा.